डहाणू नगराध्यक्ष भरत राजपूत यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नगरसेवक जगदीश राजपूत, नगरसेवक विशाल नांदलस्कर, सुदर्शन धर्ममेळ. आमदार राजेश पाटील यांनी घेतली बोईसर येथे घनकचरा व्यवस्थापन केंद्र उभारण्यासाठी बैठक. पालघर जिल्ह्यातील बोईसर व आजूबाजूच्या परिसरातील ग्रामपंचायतीमध्ये मोठ्या प्रमाणात लोकवस्ती असून परप्रांतीय लोक येथे स्थलांतर करून रोजगाराच्या उद्देशाने राहण्यासाठी येतात. तसेच या ठिकाणी 1300 पेक्षा जास्त औद्योगिक कारखाने असून येथील ग्रामपंचायतीमधून आणि कारखान्यांमधून निघणाऱ्या कचऱ्याचा प्रश्न अतिशय गंभीर होत आहे. 40 वर्षापासून या ठिकाणी MIDC आहे, परंतु आतापर्यंत कोणत्याही प्रकारचे घनकचरा व्यवस्थापन MIDC मार्फत करण्यात आलेले नाही. यासाठी बोईसर MIDC विभागाने जागा उपलब्ध करून द्यावी अशी स्थानिक नागरिकांची मागणी आहे. या अनुषंगाने बहुजन विकास आघाडीचे आमदार राजेश पाटील यांच्या उपस्थितीत गुरुवार दिनांक 24 नोव्हेंबर 2022 रोजी बोईसर येथील टीमा हॉल येथे एका बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आजूबाजूच्या परिसरातील लोकप्रतिनिधींनी आपापल्या ग्रामपंचायतीमधील कचऱ्याबाबत समस्या मांडल्या व घनकचरा व्यवस्थापन केंद्र उभारण्यासंदर्भात चर्चा देखील केली. यावेळी आमदार राजेश पाटील यांनी मार्गदर्शन केले व घनकचरा व्यवस्थापन केंद्र उभारण्यासाठी शासन दरबारी पाठपुरावा करणार असल्याचे आश्वासनही दिले. यावेळी या बैठकीसाठी MIDC उदय तिसवे, टीमाचे अध्यक्ष डॉक्टर संखे, पालघर तहसीलदार सुनील शिंदे, गटविकास अधिकारी व बोईसर MIDC विभागातील सर्व ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, ग्रामविकास अधिकारी, MIDC अधिकारी तसेच विविध कंपन्यांचे प्रतिनिधी उपस्थित होते. पालघर प्रतिनिधी विजय घरत. चालू घडामोडींचे अपडेट पाहण्यासाठी आपल्या Times 9 मराठी न्यूज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर अवश्य प्रेस करा.